नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सुरमईचं कालवण. हे मी आमच्या मालवणी पद्धतीत तुम्हाला करून दाखवणार आहे. ते तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. ही सुरमई आहे, मी कापून बारीक केलेली आहे. 10 मिनिटं मीठ लावून ठेवलेली होती. हा एक छोटा कांदा आहे बारीक चिरलेला, एक टोमॅटो आहे, अर्धा नारळ मी किसून घेतला आहे, ही थोडी कोथिंबीर आहे, 2 चमचे धने आहे, ही 4 लसणीच्या पाकळ्या मी फोडणीसाठी ठेचून घेणार आहे. हे 10-12 लसणीच्या पाकळ्या आहेत, अर्धा इंच हे आलं आहे आणि हे 4 मी त्रिफळ घेतलेली आहे. हे 5 मी काश्मीरी मिरची घेतली आहे आणि हे 3 तिखट मिरच्या घेतल्या, कारण काश्मीरी मिरची तिखट नसते म्हणून 3 या मिरच्या तिखट आहेत. हे कोकम आहे 4-5, हळद आहे, चवीसाठी मीठ आणि फोडणीला तेल. हे सगळं मी आता दाखवलेले सामान आहे ते मी सगळं मिक्सरला लावून घेणार आहे आणि नंतर आपण ते फोडणीला द्यायचं आहे. हा मसाला आपला सगळा बारीक करून झालेला आहे. पातेलं आपलं तापलेलं आहे. हे 2 चमचे मी तेल टाकते फोडणीसाठी. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे आणि आपल्याला ही ठेचलेली लसूण फोडणीला द्यायची आहे. ही लसूण आपल्याला चांगली परतायची आहे. या लसणीचा त्या कालवणाला एकदम सुगंध सुटायला पाहिजे असं चांगलं ही लसूण आपल्याला परतून घ्यायची आहे. हे झालं. आता आपल्याला ही कोथिंबीर फोडणीला द्यायची आहे. आता हे आपल्याला जो मसाला केलेला बारीक तो आपल्याला सगळं ओतायचा आहे. थोडंसं आता पाणी ॲड करूया आपण. थोडीशी अर्धा चमचा छोटा हळद, छोटे 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि ही आपली कोकम, ही 5-6 मोठी कोकम आहे ती मी बारीक करून घेतली आहे आणि ही आपल्याला टाकायची आता आतमध्ये. ही आता आपण सुरमई ठेवलेली आहे मीठ लावून, ती आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे चांगलं 10 मिनटं शिजायला पाहिजे आणि मग मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. 10 मिनटं होऊन गेलेली आहे आणि आपलं आता सुरमईचं कालवण तयार झालेलं आहे. चांगलं एकदम स्वादिष्ट असं झालेलं आहे सुरमईचं कालवण आणि मालवणी पद्धतीत एकदम झणझणीत झालेलं आहे. हे मी आता तुम्हाला 5 मिनिटांनी जरा थंड झाल्यानंतर सर्व करून दाखवते. मालवणी सुरमईचे झणझणीत कालवण तयार आहे. चवीला पण एकदम टेस्टी झालं आहे. त्रिफळ टाकल्यामुळे त्याचा एक छानसा स्वाद आला आहे. आपण ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कळवायला विसरू नका आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.